दुनिया में लाखों फसाने हैं, हम तो अपने बाबा साहेब के दीवाने हैं। सगळ्यांना माझ्या जय भीम भाव, हा मेरी जान बजा। वित्त हे किती झटकलं तरी सोन्याचा भाव घेईल का? अरे येळा ह्यो किती हसला तर कुणाचा घाव देईल का? पण माझ्या बाबासाहेबांसारखा हिरा जर मातीत पडला तर चमकल्याशिवाय राहील का? चमकल्याशिवाय राहील का? सोन्याच्या बुद्धाच्या जमानी पडली ऐशी थापा